बियेतनं बाहेर पडता येते गिरी राजून. हा बघा ते काय, हे बघा काटे बघा कसे असतात. कारल्याचे जरा अलग असतात ते उभे. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी एकटाच आहे. पोरं शाळेत गेलेत. 2 दिवस पाऊस पण भरपूर होता. आज नाही, जास्त नाही, ऊन पडतंय, मध्येच पाऊस येतंय. तर मित्रांनो, आज मी कारल्यासुद्धा यायला आलो आहे. कारल्यासारखाच असतात, पण कारल्याला मोठेवाले काटे असतात, त्याला बारीक असतात. तुम्हाला दाखवतो, भेटलं का? शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. चला. तर मित्रांनो, कारलं शोधून काय भेटली नाही. आता इकडं पाटल्याच्या कंपाऊंडात आला. इथे एक दिसले बघा, झाड तिचा दिसलाय. तिला हाय काय बघूया आपण आता. तुम्हाला दाखवतो कसं असतं. हा बघा ते काय, हे बघा काटे बघा कसे असतात. कारल्याचे जरा अलग असतात, ते उभेच आहेत सरळच्या सरळ. अजून आहे काय बघू दे. तर इथे 2 होत आहेत, फुलं आहेत अजून. नाही बघा, ते शोधून काय भेटले नाही. हा बघा इथे पण आहे पुढे. हा बघा छोटा आहे, अजून फुलं आहेत. हे बघा इथं पण आहेत. हाय काय मोठा, इथं नाही. हा बघा एक आहे. इगं पण नाही तर. चून नाहीत. हा बघा छोटा आहे. हा बघा इथं कांद्याचे झाड. हा बघा आतमध्ये कांदा असतं बघा, पायाशीच आहे. ते बघा इथं फुलं आहेत. तर आता कुठे पुढे दिसले ना, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ते भेटले ते तुम्हाला दाखवतो का काटला. हे बघा डाळ बी बघा, हे बघा बियेतनं बाहेर पडता येते गिरी राजून. हे बघा तर मित्रांनो, बघा काटला सुद्धा आलं ना. डाळव्या पण भेटल्या, तर त्या पण शोधतो. सोबत काटला पण शोधतो. एक भेटले डाळवी.
तर मित्रांनो ही बघा एक दोन बघा बाहेर बघा कसं येत आहे. रिझल्ट तर मित्रांनो हे बघा अजून एक काटल दिसले. आहेत का नाही माहीत नाही एवढा. बघ तो बारीक बारीक आहे ते बघा. हा बघा तिथे इथं बुंदा आहे. हा बघा छोटासा आहे. तर मित्रांनो आता बघा एक तिथं रोडच्या बाजूला आहे बघा, तिथे जाईन. हे बघा ह्यांना मित्रांनो आमच्या इकडे टोप्या बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा. हे बघा इथे पण आहे. ते इथं वरती जातो, रोडवर आहे ना बाजूला, तिथे जातो. तर मित्रांनो आता आलो, तुम्हाला दाखवतो आहेत काय त्याच्यावर. हा फूल तर दिसतंय मला. बघा फूल आहे. तर मित्रांनो काय आहे ना बघा, ते छोटा आहे. इथे काय छोटा होत आहेत अजून. कायच नाही तिच्या भेटलंय. तुम्हाला भेटले ते आता दाखवतो थांबा. हे बघा इतकेच भेटलेत. दोन मोठे आता आहे काय आणि आहे बाकी छोटे आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर सर बाय बाय.